Hello everyone. So we are going to start our new topic from our subject human anatomy and physiology. The topic name is blood. Okay. So all of we are familiar with the blood. Okay. So in each and everyone's body there is one liquid present which transport the essential elements, nutrients, certain wastage material as well as certain essential material to all part of the body, okay, which is named as the blood. Okay, so this blood, okay, so this blood is a liquid connective tissue. Okay, so what is meant by blood? Blood is a liquid connective tissue. Okay, so as we know, blood is a liquid. तर व्हॉट इज अ फॉर्म ऑफ ब्लड? ओके, सोटिक्स मध्ये तुम्ही शिकलेला आहात की लिक्विड डोसेज फॉर्मचे सुद्धा काही फॉर्म्स आहेत, बरोबर आहे. लिक्विड म्हणजे काय? विच इज नॉट सॉलिड और नॉट वेपर्स, नॉट सेमी सॉलिड्स. ओके, दॅट मिडल फेज इज द लिक्विड विच इज consistency having like water. Okay, so but if we consider the liquid dosage form, okay, जर आपण लिक्विड डोसेज फॉर्म घेतले सुटिक्सच्या दृष्टीने, तर लिक्विड डोसेज फॉर्मचे काही प्रकार आहेत. ओके, की जे वॉटरमध्ये इझिली सोल्युबल होतात काही सबस्टन्स, त्याचा आपण सोल्युशन बनवतो. ओके, काही ऑइल्स असतात त्याचा आपल्याला लिक्विड डोसेज फॉर्म बनवायचा असेल तर आपण इमल्शन बनवतो. ओके, काही इनसोल्युबल सबस्टन्स असतात की ज्यांचं आपल्याला लिक्विड बनवायचं असेल तर आपण सस्पेन्शन बनवतो. मग ब्लड हे लिक्विड आहे, मग ह्या सोल्युशन, सस्पेन्शन, इमल्शन्स याच्यामधला कोणता टाईप आहे ब्लड? सो ब्लड इज अ सस्पेन्शन. Why blood is called as suspension? Because certain essential and important elements are suspended into this blood, like RBCs, red blood cell, WBCs, white blood cell, and platelet, which is also called as thrombocytes, are suspended, and other some are the proteins. Okay, certain proteins, certain antibodies, certain immunoglobulins are suspended inside the blood. So blood is called as the suspension. म्हणून blood ला काय म्हटलं जातं? सस्पेन्शन म्हटलं जातं. ब्लड हे लिक्विडच आहे, एव्हरीवन नो ब्लड इज अ लिक्विड. बट लिक्विड मध्ये कोणता टाईप जर आपण कन्सिडर करायला गेलो तर लिक्विड मधला जो सस्पेन्शन टाईप आहे तो ब्लड आहे. का सस्पेन्शन टाईप आहे ब्लड? कारण ब्लड मध्ये बाकीचे इसेन्शियल एलिमेंट काय झालेले आहेत? सस्पेंडेड झालेले आहेत. फॉर एक्झाम्पल आपल्या रेड ब्लड सेल, लाल रक्तपेशी आपण ज्याला म्हणतो, व्हाईट ब्लड सेल, पांढऱ्या पेशी ज्याला आपण म्हणतो, किंवा प्लेटलेट्स किंवा अँटीबॉडीज सर्टन किंवा इम्युनोग्लोबिन्स आहेत काही प्रकारची, ही सगळी ब्लड मध्ये काय झालेली आहेत? सस्पेंडेड झालेली आहेत. म्हणून ब्लडला काय म्हटलं जातं? सस्पेन्शन म्हटलं जातं. ओके, सो ब्लड इज अ liquid connective tissue and it is a suspension because certain important elements or certain substance are suspended inside the blood, so it is called as the suspensions. Okay, so blood is composed of various material. It can consist of proteins. Okay, then form elements. Form elements means what? blood मध्ये proteins असतात, antibodies असतात, immunoglobulins असतात आणि form elements असतात. form elements म्हणजे काय? तर जे RBCs, WBCs, ओके, आणि प्लेटलेट या तीन गोष्टींना ब्लडचे काय म्हटलं जातं? फॉर्म एलिमेंट म्हटलं जातं. म्हणजे डब्ल्यूबीसीचे पुन्हा टाइप्स आहेत, ग्रॅन्युलोसाइट, ग्रॅन्युलोसाइटचे पुन्हा तीन टाइप्स आहेत, अग्रॅन्युलोसाइटचे दोन टाइप्स आहेत. प्रत्येकाचा नॉर्मल काउंट आहे, प्रत्येकाचे वेगवेगळे फंक्शन्स आहेत. त्याच्यानंतर याच्यामध्ये पुन्हा हिमोग्लोबिन ज्याला आपण एचबी म्हणतो ते आपल्याला इन डिटेल बघायचं आहे. त्याच्यानंतर ब्लड क्लॉटिंगची प्रोसेस ज्याला आपण म्हणतो, प्रॅक्टिकलला मी तुम्हाला इंट्रोडक्शन दिलेली आहे की ब्लड क्लॉटिंग म्हणजे काय. की ब्लड क्लॉटिंग बॉडीमध्ये आपल्या कसं होतं ती प्रोसेस आपल्याला पूर्णतः स्टडी करायची आहे. त्याच्यानंतर ब्लड ग्रुप ए पॉझिटिव्ह, बी पॉझिटिव्ह, ए बी पॉझिटिव्ह, ओ पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह, मग हा निगेटिव्ह पॉझिटिव्ह फॅक्टर की ज्याला रिसर्च फॅक्टर म्हटलं जातं तो म्हणजे काय, या सगळ्या गोष्टी आपल्याला स्टडी करायच्या आहेत. त्याच्यानंतर डिसऑर्डर, ब्लड रिलेटेड डिसऑर्डर कोणते आहेत? फॉर एक्झाम्पल अॅनिमिया ही ब्लड रिलेटेड एक फॅमिलियर डिसऑर्डर्स आहे. मग ते अॅनिमियाचे वेगवेगळे प्रकार कोणते, तो अॅनिमिया डायग्नोस कसा केला जातो, ते अॅनिमियाची ट्रीटमेंट काय काय आहे, हे सगळं आपण इन डिटेल या ब्लड चॅप्टर मध्ये काय करणार आहोत? स्टडी करणार आहोत. ओके, सो up till now you have clear what is meant by blood. Blood is a liquid connective tissue. Okay, and blood form काय असतो ब्लडचा? it is a suspension and it consists of basically form element and other substances like proteins, antibodies, immunoglobulins, certain waste material and other nutrients. Okay, and form element means what? RBCs, WBCs and platelets. Okay, so let's start with our topic, that is
blood. Okay, so blood is a specialized liquid connective tissue which circulate in blood vessel. Blood हे काय आहे? It is a specialized liquid connective tissue आहे. ब्लड हा काय आहे? टिश्यूचाच एक पार्ट आहे, पण तो लिक्विड कनेक्टिव्ह टिश्यू आहे. कनेक्टिव्ह टिश्यू असं त्याला काय म्हटले ब्लडला? बिकॉज इट कनेक्ट ऑल ऑर्गन्स टुगेदर. कारण काय असतं, बॉडीमधले जेवढे ऑर्गन्स आहेत ते एकमेकांना कनेक्ट करून ठेवण्याचं काम कोण करतं? ब्लड करतं. कारण एका ऑर्गन कडून दुसऱ्या ऑर्गनकडे काही पास करायचं असेल किंवा काही सेंड करायचं असेल तर ते कनेक्शनचं काम कोण करत असतं? ब्लड करत असतं. सो इट इज कॉल्ड एज अ लिक्विड कनेक्टिव्ह टिश्यू. आणि हाऊ कॅन दिस ब्लड सर्क्युलेटेड? इट सर्क्युलेटेड थ्रू द ब्लड वेसल. ज्या काय आपल्या ब्लड वेसल आहेत, मग त्या आर्टरीज असतील आणि व्हेन्स असतील. आर्टरीज काय करतात? ऑक्सिजनेटेड ब्लड कॅरी करतात हार्ट पासून पूर्ण बॉडीकडे, आणि व्हेन्स ज्या असतात त्या काय करतात? डिऑक्सिजनेटेड ब्लड कॅरी करतात बॉडीच्या अदर ऑर्गन कडून हार्टकडे. ओके, सो ब्लड इज अ मेड ऑफ सस्पेन्शन ऑफ फॉर्म एलिमेंट अँड प्लाझ्मा. मी मला आता सांगितलं ब्लड हे कशापासून बनलेलं आहे? तर फॉर्म एलिमेंट म्हणजे आरबीसी, डब्ल्यूबीसी अँड अदर मॉलिक्युल, आणि प्लाझ्मा. प्लाझ्मा म्हणजे काय? की जर ब्लड आपण सेंट्रिफ्युगेशनला लावलं, ओके, टेस्ट ट्यूब मध्ये ब्लड घेतला आणि त्याला सेंट्रिफ्यूज म्हणजे फास्टली त्याला सर्क्युलेट केलं, तर काय होतं? खालच्या बाजूला एक रेड कलरचं सॅच्युरेशन राहतं आणि वरती टेस्ट ट्यूब मध्ये एक कलरलेस लिक्विड मिळतं. ते कलरलेस लिक्विड म्हणजे काय असतं? प्लाझ्मा असतं. आणि ह्या प्लाझ्मा मध्ये आपल्या सगळ्या अँटीबॉडीज, इम्युनोग्लोबिन्स, न्यूट्रिएंट्स हे सगळे प्लाझ्मा मध्ये प्रेझेंट असतात. आता कोरोनाच्या काळामध्ये आपण बघितलेलं आहे की प्लाझ्मा थेरपी एक अस्तित्वात आली होती, की कोविडचे पेशंट ट्रीट करण्यासाठी प्लाझ्मा थेरपी फार महत्वाची आहे असं सांगत होते. की आपला ज्यांना कोरोना होऊन गेला आणि बरे झाले त्यांच्यामध्ये अँटीबॉडीज आहेत, सो त्यांनी त्या पेशंटनी प्लाझ्मा आपला डोनेट करा, प्लाझ्मा दान करा असं म्हणत होते. का? कारण प्लाझ्मामध्ये ह्या कुठल्याही डिसीजची, कुठल्याही डिसऑर्डरची, अबनॉर्मॅलिटीची फाईट करणाऱ्या ज्या आपल्या अँटीबॉडीज असतात त्या कोणामध्ये प्रेझेंट असतात? प्लाझ्मामध्ये प्रेझेंट असतात. आणि हा प्लाझ्मा कोणामध्ये प्रेझेंट असतो? तर तो ब्लड मध्ये प्रेझेंट असतो. त्याच्यासाठी ते सांगितलं जात होतं की प्लाझ्मा डोनेट करा. कारण एखाद्याला जर कोरोना किंवा कुठलाही डिसीज, कोविड म्हणा किंवा कोरोना म्हणा, कोणताही डिसीज होऊन गेला की त्याच्यामध्ये आपोआप एकदा होऊन गेला की त्याच्यामध्ये काय होतं? अँटीबॉडीज तयार व्हायला सुरुवात होतात. ओके, कारण एकदा डिसीज होऊन गेला की बॉडी त्या डिसीजला फॅमिलियर होते आणि बॉडी अँटीबॉडीज तयार करायला लागते. जेव्हा आणि ज्यावेळी अशा अँटीबॉडीज तयार होतात, त्या तयार झालेल्या अँटीबॉडी कुठे असतात? प्लाझ्मामध्ये असतात. त्याच्यामुळे ते प्लाझ्मा डोनेशन करायला सांगितलं जात होतं. आणि हा प्लाझ्मा ब्लड मध्ये प्रेझेंट असतो. इन अडल्ट ॲव्हरेज ह्युमन ब्लड व्हॅल्यू इज नियरली 5600 ml. ॲव्हरेजली काय म्हटलं जातं की 5700 ml, ओके, ब्लड आपल्या बॉडीमध्ये प्रेझेंट असतं. म्हणजे अप्रॉक्सिमेटली 5 लिटर ब्लड हे अडल्ट ह्युमन बॉडीमध्ये प्रेझेंट असतं. आपल्या ह्युमन बॉडीमध्ये अप्रॉक्सिमेटली किती ब्लड प्रेझेंट असतं? 5 लिटर ब्लड आपल्या ह्युमन बॉडीमध्ये प्रेझेंट असतं. सो टेम्परेचर ऑफ ब्लड इज 38 डिग्री सेल्सियस, while pH is 7.4. It is alkaline. It is slightly alkaline. It is actually neutral pH. Blood has neutral pH, but 7.4 we can consider it is the alkaline pH. Okay, instead of acidic. It is not more acidic and not more basic. It is in between. Okay, so we can call it as neutral, but it is slightly alkaline, not completely neutral, not completely acidic, not completely basic, or not completely alkaline. It is slightly alkaline. Okay, so what is the temperature of the blood? 38 degrees Celsius, and pH of the blood 7.4. ओके, टेम्परेचर किती असतं ब्लडचं? 38 डिग्री सेल्सिअस हे ब्लडचं टेम्परेचर असतं. तर पीएच किती असतो ब्लडचा? 7.4 असतो. ओके, आणि अप्रॉक्सिमेट व्हॉल्यूम किती असतो ब्लडचा? 5 लिटर. आणि ॲव्हरेजली जर काढायचं झालं तर 5.6 लिटर, और इन ml इट इज 5600 ml. ओके, सो डू अंडरस्टँड द बेसिक? ब्लड हे काय आहे? लिक्विड कनेक्टिव्ह टिश्यू आहे, जे कशामध्ये सर्क्युलेट होत असतं? ब्लड वेसल मध्ये सर्क्युलेट होत असतं. वाय इट इज कॉल्ड एज लिक्विड कनेक्टिव्ह टिश्यू? बिकॉज इट कनेक्ट ऑल द बॉडी ऑर्गन्स टुगेदर. जे काही बॉडी ऑर्गन आहेत ते एकमेकांना कनेक्ट करण्याचं काम करतं, म्हणून त्याला काय म्हटलं जातं? लिक्विड कनेक्टिव्ह टिश्यू म्हटलं जातं. आणि इट इज सर्क्युलेट इन टू द ब्लड वेसल्स. ओके, ब्लड इज मेड अप ऑफ सस्पेन्शन्स ऑफ फॉर्म एलिमेंट अँड प्लाझ्मा. फॉर्म एलिमेंट कोणते आहेत? आरबीसी, डब्ल्यूबीसी अँड प्लेटलेट. आणि प्लाझ्मा म्हणजे काय? तर ब्लड जर आपण सेंट्रिफ्यूज केलं टेस्ट ट्यूब मध्ये घेऊन, तर वरती आपल्याला 2 लेयर मिळतात, एक कलर लेयर आणि ब्लड रेड कलरचा, आणि रेड कलरच्या वरती एक वॉटर कलरलेस लेयर मिळतो, तो म्हणजे आपला काय असतो? प्लाझ्मा असतो. आणि या प्लाझ्मामध्ये अँटीबॉडीज, इम्युनोग्लोबिन्स हे सगळं काय असतं? न्यूट्रिएंट्स हे सगळं काय असतं? प्रेझेंट असतं. अप्रॉक्सिमेट व्हॉल्यूम किती असतो ब्लडचा? तर
5 liter. What is the temperature of blood? Bloodचं टेम्परेचर किती असतं? 38 डिग्री सेल्सिअस. ओके. पीएच किती असतो? 7.4 and it is called as the slightly alkaline. So write down your notebook. नोटबुक मध्ये तुम्ही काय लिहाल? या चॅप्टर मधलं पहिलं चॅप्टरचं नाव लिहायचं, ब्लड, आजची डेट, देन first point, blood is a liquid, specialized liquid connective tissue circulated in the blood vessel. Then blood is made up of suspension of form element and plasma. Okay. Approximate volume of third point, approximate volume of blood in adult 5 liter. Okay. Temperature of blood, next point, 38 degrees Celsius, and pH of blood is 7.4, which is slightly alkaline. Then composition of blood. कंपोजिशन म्हणजे काय की ब्लड कशा प्रकारे बनलेलं आहे. ओके. सो ब्लड इज मेड अप ऑफ ब्लड प्लाझ्मा अँड फॉर्म एलिमेंट. ब्लड हे कशापासून बनलेलं आहे तर ब्लड प्लाझ्मा आणि फॉर्म एलिमेंट. फॉर्म एलिमेंट कोणते तर आरबीसी, डब्ल्यूबीसी आणि प्लेटलेट या दोन गोष्टींपासून ब्लड काय झालेलं आहे बनलेलं आहे. सो ब्लड इज मेड अप ऑफ ब्लड प्लाझ्मा अँड फॉर्म element. So it is made up by blood plasma and form element. Form element कोणते RBC, WBCs and platelet. So composition of blood. So composed of liquid matrix plasma. Plasma is 55% and different cells suspended in it is 45%. म्हणजे जसं आता आपण बघितलं की ब्लड हे दोन गोष्टींपासून बनलेलं आहे, ब्लड प्लाझ्मा आणि फॉर्म एलिमेंट. त्यातला ब्लड प्लाझ्मा किती पर्सेंट असतो? आउट ऑफ 100% ब्लड प्लाझ्मा इज 55% आणि फॉर्म एलिमेंट किंवा सस्पेंडेड एलिमेंट किती असतात? 45% असतात. सो फर्स्ट इज द प्लाझ्मा. प्लाझ्माचं कंपोजिशन कसं? आता ब्लड हे प्लाझ्मा आणि फॉर्म एलिमेंट पासून बनलेला आहे. मग प्लाझ्मा हा 55% असतो. मग हा प्लाझ्मा कशापासून बनलेला असतो? सो प्लाझ्मा इज कंपोज ऑफ वॉटर, अप्रॉक्सिमेटली 90 to 92%. 90 ते 92% प्लाझ्मामध्ये काय असतं? पाणी असतं. देन प्लाझ्मा प्रोटीन्स, सर्टन प्लाझ्मा प्रोटीन्स असतात, अल्ब्युमिन, ग्लोब्युलिन्स. ओके. देन इनऑर्गॅनिक सॉल्ट्स, काही सॉल्ट असतात जसं की सोडियम क्लोराईड असेल, पोटॅशियम क्लोराईड असतील. काही न्यूट्रिएंट्स असतात जे काय आपण फूड कंझ्युम करतो त्याच्यामध्ये न्यूट्रिएंट्स असतात ती कोणामध्ये जातात? प्लाझ्मामध्ये जातात. आणि प्लाझ्मा हा ब्लड मध्ये असल्यामुळे ब्लड सगळ्या ऑर्गनला ती न्यूट्रिएंट्स काय करत असतं? सर्क्युलेट करत असतं. देन सर्टन वेस्ट मटेरियल, कारण ब्लड कायम सगळीकडे सर्क्युलेट होत असतं, तो प्रत्येक सेल मधलं ऑर्गन मधलं वेस्ट मटेरियल सुद्धा ब्लड कॅरी करतं आणि ते बॉडीच्या बाहेर नेतं. ते हार्मोन्स असतात, काही हार्मोन्स रिलीज होतात, ते रिलीज झालेले हार्मोन योग्य ठिकाणी नेऊन ठेवण्याचं किंवा पोहोचवण्याचं काम कोण करत असतं? ब्लड करत असतं. किंवा गॅसेस असतात काही, गॅसेस सुद्धा सर्क्युलेट करण्याचं काम कोण करत असतं? प्लाझ्मा करत असतो विथ द हेल्प ऑफ ब्लड. सो प्लाझ्मा हा कशापासून बनलेला असतो? 90 to 92% वॉटर, देन सर्टन प्लाझ्मा प्रोटीन्स, inorganic salt, nutrients, waste material, hormones and gases. Okay. Then blood cell, or it is also called as a form element. Blood cell किंवा form element. तर त्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या असतात? रेड ब्लड सेल, ज्याला दुसरं नाव काय आहे? एरिथ्रोसाइट. आरबीसीज, रेड ब्लड सेलला काय म्हटलं जातं? एरिथ्रोसाइट म्हटलं जातं. किंवा व्हाईट ब्लड सेल ज्याला काय म्हटलं जातं? ल्युकोसाइट असं म्हटलं जातं. अँड प्लेटलेट्स, प्लेटलेट्सला दुसरं नाव काय आहे? थ्रोम्बोसाइट्स. आरबीसी म्हणजे रेड ब्लड सेल, or it is also called as erythrocyte. WBC means what? White blood cell, or it is also called as the leukocytes. Then platelets, it is also called as the thrombocytes. So this is the composition of blood. Blood कशा प्रकारे बनलेलं असतं? So blood is made up by blood and form element. So composition of blood. So blood is made up by blood, plasma and form element. In composition, blood plasma is 55%, while form element is the 45%. In plasma is compositions of, it consists of 90 to 92% water, then certain plasma proteins, inorganic salt, nutrients, waste material and hormones and gases. Okay. So blood cell is consists of red blood cell, which is RBC, red blood cell, or it is also called as erythrocyte, or WBC or white blood cell, it is also called as the leukocyte, and platelets, it is also called as the thrombocytes. Okay. महत्वाचा क्वेश्चन आहे एक्झामच्या दृष्टीने, कंपोजिशन ऑफ ब्लड 2 मार्क्स साठी कंपल्सरी येतो. डिफाइन ब्लड अँड कंपोजिशन ऑफ ब्लड. सो डिफाइन ब्लडला तुम्ही काय लिहिणार? डेफिनेशन लिहायची आहे, ब्लड इज अ स्पेशलाइज्ड लिक्विड कनेक्टिव्ह टिश्यू विच इज सर्क्युलेट इन द ब्लड वेसल. अँड कंपोजिशन ऑफ ब्लडला तुम्ही हे सगळं एक्सप्लेन करायचं आहे. ओके. Then what are the functions of blood? This is the very important question asked for the 3 marks in the exam. Blood ची functions काय काय आहेत? What are the functions of the blood?
बेसिक फंक्शन काय आहे तर पहिला आहे ट्रान्सपोर्टेशन. काय काय ट्रान्सपोर्ट करतात तर न्यूट्रिएंट सेलकडे ट्रान्सपोर्ट करतात, सेलकडून वेस्ट मटेरियल बॉडीच्या बाहेर ट्रान्सपोर्ट करतात, गॅसेसचं ट्रान्सपोर्टेशन करतात, मेटाबॉलिक वेस्ट मटेरियल ट्रान्सपोर्ट करतात, ऑक्सिजनचं सुद्धा ट्रान्सपोर्टेशन कोणाद्वारे होतं ब्लडद्वारे होतं. आपल्या बॉडीमध्ये जसं आपल्याला स्वतःला जगण्यासाठी ऑक्सिजनची गरज असते, आपण एअर मधून ऑक्सिजन घेतो, तसं आपल्या बॉडीमध्ये छोट्या छोट्या सेल्स आहेत, या सेल्सना सुद्धा काय असतं ऑक्सिजनची गरज असते, कारण आपण ॲरोबिक रेस्पिरेशन्स वाले ॲनिमल आहोत. ओके, आपण ॲरोबिक रेस्पिरेशन्स वाले आहेत, सो आपल्या सेलला ऑक्सिजनची गरज असते. मग ह्या सेलला ऑक्सिजन कोण प्रोव्हाइड करतं, कारण सेल ह्या खूप टायनी असतात, आपण घेतलेला ऑक्सिजन त्यांच्यापर्यंत पोहोचणार नाही. सो ह्या आपण जो घेतलेला ऑक्सिजन आहे, ऑक्सिजन ब्लडद्वारे त्या सेलला जातं. ब्लडद्वारे कोणाद्वारे तर ब्लडमध्ये ज्या सेल असतात आरबीसी, डब्ल्यूबीसी आणि प्लेटलेट, यातल्या ज्या आरबीसी असतात याच्यामध्ये हिमोग्लोबिन प्रेझेंट असतं, आणि हे हिमोग्लोबिन जे आहे एचबी ज्याला आपण म्हणतो, हे प्रत्येक सेलला ऑक्सिजन प्रोव्हाइड करण्याचं काम करत असतं विथ द हेल्प ऑफ ब्लड. ओके, देन ब्लडमध्ये प्लाझ्मा असतो, या प्लाझ्मामध्ये अँटीबॉडीज असतात, सो बॉडीचं प्रोटेक्शन करण्याचं आणि डिसीजच्या अगेन्स्ट फाईट करण्याचं काम सुद्धा ब्लड करत असतं. नंतर बॉडीचा पीएच मेंटेन ठेवण्याचं काम सुद्धा ब्लड करत असतं. ऍसिड बेस बॅलन्स जो असतो बॉडी जास्त ऍसिडिक सुद्धा नाही झाली पाहिजे, बॉडी जास्त बेसिक सुद्धा झाली नाही पाहिजे, ती न्यूट्रल झाली पाहिजे. सो हा ऍसिड बेस बॅलन्स जो आहे तो मेंटेन ठेवण्याचं काम सुद्धा ब्लड करत असते. हे काही जनरल फंक्शन्स आहेत ब्लडची. ओके, so let's see the functions of blood in detail. Okay, so first function is that blood transport oxygen from lungs to tissue and carbon dioxide from tissue to lungs. ओके, की जो काय आपण ऑक्सिजन घेतो, आपण ॲरोबिक रेस्पिरेशन वाले ॲनिमल्स आहोत, सो आपल्या प्रत्येक सेलला ऑक्सिजनची गरज असते. सो लंग्स कडून ऑक्सिजन घेऊन तो टिश्यू पर्यंत नेणं आणि टिश्यू कडून कार्बन डायऑक्साईड घेऊन तो लंग्स पर्यंत नेणं, ही मोठी सर्क्युलेशन प्लस रेस्पिरेशन प्रोसेस कोण परफॉर्म करत असतं, ब्लड परफॉर्म करत असतं. ओके, देन ब्लड ट्रान्सपोर्ट मेटाबॉलिक वेस्ट, जसं ब्लड प्रत्येक सेलपर्यंत ऑक्सिजन नेतं, प्रत्येक सेलपर्यंत न्यूट्रिएंट नेतं, इसेन्शियल एलिमेंट नेतं, तसं सेलमधले मेटाबॉलिक वेस्ट सुद्धा ब्लड काय करतं सेलमधून काढून घेतं, कारण त्या सेल ज्या आहेत त्या मेटाबॉलिक वेस्ट सिक्रेट करतात. सो त्या मेटाबॉलिक वेस्ट सुद्धा सेलमधून बाहेर गेलं पाहिजे. सो हे सेलमधलं मेटाबॉलिक वेस्ट कलेक्ट करण्याचं काम कोण करतं, ब्लड करत असतं. सो ब्लड कॅरी ॲब्सॉर्ब न्यूट्रिएंट फ्रॉम जीआयटी, दॅट इज गॅस्ट्रो इंटेस्टायनल ट्रॅक्ट, टू अदर बॉडी टिश्यू. आपण जे काही फूड खातो किंवा जे काही आपण न्यूट्रिएंट्स खातो, प्रोटीन, फॅट, कार्बोहायड्रेट्स, ओके, सो ही बॉडीच्या प्रत्येक सेलपर्यंत पोहोचली पाहिजे. ही न्यूट्रिएंट जी आहेत आपली ती प्रत्येक सेलपर्यंत पोहोचली पाहिजे, बरोबर, कारण प्रत्येक सेलला ग्रोथ होण्यासाठी डेव्हलप होण्यासाठी न्यूट्रिएंटची गरज असते. सो ही न्यूट्रिएंट जी आहेत ती प्रत्येक सेलपर्यंत काय झाली पाहिजे, पोहोचली पाहिजेत, आणि ही न्यूट्रिएंट प्रत्येक सेलकडे पोहोचवण्याचं काम कोण करत असतं, ब्लड करत असतं. कसं की आपण जे काही फूड खातो ते कुठे जातं, स्टमक मध्ये जातं, किंवा ज्याला म्हटलं जातं जीआयटी, गॅस्ट्रो इंटेस्टायनल ट्रॅक्ट. मग हे स्टमक मधलं गेलेलं फूड किंवा न्यूट्रिएंट आहे फूड मधलं, ते पूर्ण बॉडीपर्यंत पोहोचवण्यासाठी काय करतात, त्यातलं न्यूट्रिएंट ब्लड काय करतं, जीआयटी ट्रॅक मधून, गॅस्ट्रो इंटेस्टायनल ट्रॅक मधून ऍब्सॉर्ब करतं, आणि ते ऍब्सॉर्ब केलेलं न्यूट्रिएंट प्रत्येक बॉडी टिश्यू पर्यंत पोहोचवतं. देन ब्लड रेग्युलेट द वॉटर बॅलन्स अँड बॉडी टेम्परेचर. बॉडीचं टेम्परेचर कशावरती डिपेंड असतं, तर बॉडीमध्ये सगळ्यात जास्त ब्लड प्रेझेंट असतं, आणि ब्लडचं टेम्परेचर मेंटेन राहिलं तर बॉडीचं टेम्परेचर मेंटेन राहिलं. आणि ब्लडचं कंपोजिशन, ब्लड हे ऑलमोस्ट 90% कशापासून बनलेलं आहे, वॉटर पासून बनलेलं आहे. सो बॉडीचं वॉटर कंपोजिशन मेंटेन ठेवण्याचं काम आणि टेम्परेचर मेंटेन ठेवण्याचं काम कोण करत असतं, ब्लड करत असतं. त्यामुळे वॉटर कंपोजिशन, बॉडीमधलं वॉटर जे आहे ते मेंटेन राहिलं नाही तर काय होईल, आपल्याला डिहायड्रेशनचा प्रॉब्लेम होईल. त्याचबरोबर टेम्परेचर मेंटेन राहिलं नाही तर आपली बॉडी हीट वाढेल. सो या दोन्ही गोष्टी मेंटेन ठेवण्याचं काम कोण करत असतं, ब्लड करत असतं. ओके, देन ब्लड इज रिस्पॉन्सिबल फॉर ट्रान्सपोर्ट ऑफ हार्मोन्स. तर काही हार्मोन सिक्रेशन्स होतात. हार्मोन सिक्रेशन्स कोण करतात, तर बॉडीमधल्या ज्या ग्लँड्स आहेत, एंडोक्राइन ग्लँड सिस्टीम आपण इंट्रोडक्शन मध्ये बघितलेली आहे, की जे काय करते, हार्मोन्स आणि काही केमिकल मेडिएटर सिक्रेट करते, की जे काय करत असतात, बॉडीच्या रेग्युलेटरी प्रोसेससाठी, बॉडीमध्ये ज्या काही केमिकल रिॲक्शन्स होत असतात बॉडीच्या ग्रोथसाठी, त्याच्यासाठी ही हार्मोन्स काय असतात, ॲज अ मेडिएटर किंवा ते रिॲक्शन इनिशिएट करण्यासाठी, ते रिॲक्शन कम्प्लीट करण्यासाठी बॉडीमधल्या हे हार्मोन्स काय असतात, गरजेचे असतात. ओके, आणि हे हार्मोन्स सिक्रेट झाल्यानंतर योग्य त्या ठिकाणी नेऊन पोहोचवण्याचं काम कोण करत असतं, ब्लड करत असतो. सो ट्रान्सपोर्टेशन ऑफ हार्मोन्स, फॉर एक्झाम्पल जसं की
ग्रोथ हार्मोन सिक्रेट होत असेल किंवा जर लेडीजमध्ये मेन्स्ट्रुअल सायकल घेतली तर फॉलिकल स्टिम्युलेटिंग हार्मोन आणि FSH आणि LH ल्युटेनायझिंग हार्मोन्स ही दोन हार्मोन सिक्रेट होतात मेन्स्ट्रुअल सायकलच्या वेळेला. तर त्यावेळेला ती हार्मोन सिक्रेट झालेली हार्मोन मेन्स्ट्रुअल सायकलच्या वेळेला ओव्हरीमध्ये नेऊन ठेवणं, ओके, ओव्हरीमध्ये नेऊन पोहोचवण्याचं काम कोण करत असतं? ब्लड करत असतं. ट्रान्सपोर्टेशन ऑफ हार्मोन्स, ब्लड ट्रान्सपोर्ट मेटाबोलाइट्स. मेटाबोलाइट्स म्हणजे काय की काही कन्सिडर की आपण एक ड्रग घेतला, पॅरासिटामॉल, आपलं डोकं दुखतंय पण तो काय घेतला, पॅरासिटामॉलची टॅबलेट घेतली, ओके, डोकं दुखत होतं म्हणून. आता ही टॅबलेट ज्यावेळी आपण घेतो त्याच्यामुळे टॅबलेटमध्ये पॅरासिटामॉल हा 750 mg असतो, बरोबर आहे, 750 मिलीग्रॅम. बाकीचं अदर एक्सिपियंट असतात, ओके, डिसइंटिग्रेटिंग एजंट असतो, ओके, बाइंडर असतात. सो हे बॉडीसाठी काय गरजेचे नसतात. सो ही मेटाबोलाइट जी आहेत ती किडनीकडे ट्रान्सपोर्ट करून बॉडीमधून बाहेर टाकण्यासाठी किडनीकडे ही मेटाबोलाइट ट्रान्सपोर्ट करण्याचं काम ब्लड करत असतं. देन ब्लड प्रोव्हाइड प्रोटेक्शन अगेन्स्ट इन्फेक्शन विथ द हेल्प ऑफ WBC. ओके, जे काय आपली इन्फेक्शन आहेत, आपल्याला होणारी इन्फेक्शन जी आहे, ओके, सो त्या इन्फेक्शनच्या अगेन्स्ट जर इन्फेक्शन आपल्याला एखादं झालं तर त्या इन्फेक्शनच्या अगेन्स्ट, ओके, ते इन्फेक्शनच्या अगेन्स्ट आपल्याला फाईट करण्याची किंवा लढण्याची जी पॉवर आहे किंवा कॅपॅसिटी आहे ती ब्लड आपल्याला प्रोव्हाइड करत असतो विथ द हेल्प ऑफ WBC, व्हाईट ब्लड सेल. ओके, ब्लड मध्ये ज्या सेल असतात RBC, WBC आणि प्लेटलेट्स, त्याच्यामधल्या WBC ज्या आहेत ह्या काय करत असतात, आपल्याला इम्युनिटी प्रोव्हाइड करत असतात. सो इन्फेक्शनशी लढण्याची ताकद सुद्धा आपल्याला ब्लड प्रोव्हाइड करत असतो. सो ब्लड हेल्प इन मेंटेनन्स ऑफ ऍसिड बेस बॅलन्स. आपला जो ऍसिड बेस बॅलन्स आहे म्हणजे बॉडीचा जो पीएच आहे, पूर्ण आपल्या बॉडीचा पीएच हा मेंटेन राहायला पाहिजे. आणि बॉडीमध्ये कंटिन्युअसली सर्क्युलेट होणारा जर कोण असेल तर ब्लड आहे. सो ब्लडचा पीएच मेंटेन राहिला तर आपल्या बॉडीचा पीएच सुद्धा मेंटेन राहील. तो जास्त ऍसिडिक होणार नाही, जास्त ऍसिडिक झाला तरी आपल्याला तो घातक आहे, जास्त बेसिक झाला तरी तो आपल्याला घातक आहे. सो हा ऍसिड बेस बॅलन्स मेंटेन ठेवण्याचं काम कोण करत असतं? ब्लड करत असतं. सो दीज आर द सर्टन्स अप्रॉक्सिमेटली आय थिंक 8 फंक्शन्स, 1 2 3 4 5 6 7 8 फंक्शन्स ऑफ ब्लड. सो ही ब्लडची फंक्शन जी आहेत ती 3 मार्काला कंपल्सरी फायनल एक्झामला विचारली जातात म्हणजे जातातच. सो ही फंक्शन तुम्ही परफेक्ट करायची आहेत. ओके, सो दीज आर द फंक्शन्स ऑफ blood. Then form element of the blood image are not that much clear. Okay, so form element means what? It consists of plasma. Plasma is about 55%. So this yellow straw colored liquid, जसा आपला येलो कलरचा स्ट्रॉ असतो ना, कोल्ड्रिंक पिण्यासाठी आपण स्ट्रॉ वापरतो, ते काही वेळेला कसे असतात, काही व्हाईट कलरचे असतात किंवा काही येलो कलरचे असतात. त्या स्ट्रॉ कलर लिक्विड सारखा हा येलो कलर दिसतोय, हा प्लाझ्मा आहे. त्याच्यानंतर प्लेटलेट्स असतात, तिथे या प्लेटलेट्स आहेत. रेड ब्लड सेल असतात अबाउट 41% या लाल कलरच्या RBC. व्हाईट ब्लड सेल या 4% असतात. व्हाईट ब्लड सेल मध्ये बेसोफिल असते, ब्लू कलर, इओसिनोफिल, लोब शेप, मोनोसाइट सगळ्यात मोठी सेल. देन न्यूट्रोफिल्स, बायलोब आर द न्यूट्रोफिल. अँड प्लेटलेट्स अगदी कमी असतात, 0.01%. प्लेटलेट्सचा प्लेटलेटचे डिक्रिशन WBCs आणि प्लेटलेट जेव्हा डिक्रीज होतात, प्लेटलेट काउंट जो असतो हा डिक्रीज कधी होतो, ज्यावेळी इन्फेक्शन होतं तेव्हा. आणि WBC काउंट इन्क्रीज कधी होतो, जेव्हा इन्फेक्शन होतं तेव्हा. कारण बॉडीला फाईट करण्याची कॅपॅसिटी यावी त्याच्यासाठी WBC गरजेचं असतात. त्याच्यामुळे त्यांचा नंबर इन्फेक्शन होतं बॉडीमध्ये त्यावेळी तो काय होतो, इन्क्रीज होतो. आणि रेड ब्लड सेल डिक्रीज कधी होतात, ज्यावेळी तुमच्यामध्ये ब्लडची डिफिशियन्सी असते. इन केस ऑफ ॲनिमिया त्यावेळी रेड ब्लड सेल काय होतात, डिक्रीज होतात. किंवा ब्लड लॉस जेव्हा होतो त्यावेळी रेड ब्लड सेल डिक्रीज होतात. म्हणजे एखादा ऍक्सिडेंट झाला असेल आणि मोठी जखम झाली असेल त्यावेळी ब्लड लॉस होत असेल तर रेड ब्लड सेल डिक्रीज होतात. किंवा काही वेळेला फिजिओलॉजिकली बॉडीच्या फिजिओलॉजीमुळे रेड ब्लड सेल डिक्रीज होतात. काही तुम्हाला ऍक्सिडेंट झालेला नसताना वगैरे ब्लड लॉस व्हायला सुरुवात होतं. असं कधी होतं, पर्टिक्युलरली इन लेडीज मेन्स्ट्रुअल सायकलच्या वेळेला ब्लड लॉस होतो त्यावेळी त्यांच्यामध्ये RBCचा काउंट काय होतो, कमी होतो. सो इट इज डायग्रामॅटिक रिप्रेझेंटेशन ऑफ फॉर्म एलिमेंट ऑफ द ब्लड. इट कन्सिस्ट ऑफ प्लाझ्मा, then it form element like RBCs, then WBCs मध्ये पुन्हा बेसोफिल, इओसिनोफिल, मोनोसाइट अँड न्यूट्रोफिल. त्याच्यानंतर प्लेटलेट आणि RBC अबाउट 41%. ओके, सो दिस इज ऍक्च्युअली प्लाझ्मा. ओके, हे काय ऍक्च्युअली प्लाझ्मा आहे. ओके, जर आपण हे एका टेस्ट ट्यूब मध्ये टेस्ट ट्यूब भरून ब्लड घेतलं, कन्सिडर दिस इज द टेस्ट ट्यूब, आणि हे टेस्ट ट्यूब भरून जर आपण ब्लड घेतलं आणि त्याला सेंट्रीफ्यूज केलं. सेंट्रीफ्यूज करणं म्हणजे काय, एक अशी सर्क्युलर मशीन असते ज्याच्यामध्ये आपण टेस्ट ट्यूब ठेवतो आणि ती मशीन
हाय स्पीडनी काय होते, रोटेट होते, फिरायला लागते आणि त्याच्यामुळे काय होतं, ब्लड मधून प्लाझ्मा सेपरेट येतो आणि खाली फॉर्म एलिमेंट राहतात, मध्ये एक क्लॉट तयार होतो, वरती कलरलेस लिक्विड प्रेझेंट राहतं आणि खाली रेड कलर लिक्विड राहतं. सो हे रेड कलर लिक्विड म्हणजे आरबीसीज असतात. मध्ये जो एक व्हाईट कलरची रिंग फॉर्म होते त्या प्लेटलेट आणि डब्ल्यूबीसी असतात आणि वरती जे कलरलेस लिक्विड राहतं ते काय असतं, प्लाझ्मा असतो. सो प्लाझ्मा इज नियरली अबाउट 55%. मध्ये जो बफी कोट राहतो म्हणजे इथे जो लेयर फॉर्म होतो त्याच्यामध्ये डब्ल्यूबीसी आणि प्लेटलेट असतात नियरली अबाउट 1%, 1 to 4%. आणि जो खाली रेड कलरचा पोर्शन राहतो तो म्हणजे आपल्या काय असतात, आरबीसी किंवा इरिथ्रोसाइट ज्या ऑलमोस्ट 45% असतात. सो हे आहे प्लाझ्मा आणि ब्लड मधला फरक. जर ब्लड टेस्ट ट्यूब मध्ये घेऊन आपण त्याला सेंट्रीफ्यूज केलं तर त्याच्यामध्ये वरती जे राहतं ते प्लाझ्मा असतं आणि खाली जो राहतो तो इरिथ्रोसाइट्स असतात. ओके, देन ब्लड प्लाझ्मा. डिफाइन प्लाझ्मा. व्हॉट इज मीन बाय प्लाझ्मा? ओके, ब्लड प्लाझ्मा. ह्याच्या दोन डेफिनेशन आहेत, त्या 2 मार्काला कंपल्सरी विचारला जातं. व्हॉट इज मीन बाय डिफाइन प्लाझ्मा अँड डिफाइन serum? Okay, so blood plasma means what? It is the liquid matrix of liquid connective tissue blood. Okay, so blood is composed of, it is a liquid matrix of liquid connective tissue blood. कनेक्टिव्ह टिश्यू ब्लड आहे आपलं, त्याचं लिक्विड मॅट्रिक्स, त्याच्यामध्ये जे कलरलेस लिक्विड असतं ते म्हणजे काय, ब्लड प्लाझ्मा. सो ब्लड इज कंपोज ऑफ क्लिअर स्ट्रॉ कलर वॉटरी फ्लुइड कॉल्ड एज द प्लाझ्मा. ब्लड मध्ये जो क्लिअर, क्लिअर म्हणजे काय, कलरलेस पण स्ट्रॉ कलर लिक्विड असतो. जसा स्ट्रॉ असतो आपला व्हाईट कलरचा, तो कसा असतो, थोडासा कसा असतो, पूर्ण कलरलेस नसतो, व्हाईट कलरचा असतो पण क्लिअर असतो. या बाजूकडून त्या दुसऱ्या बाजूचं पलीकडचं आपल्याला दिसू शकतं. सो त्या स्ट्रॉ कलरचं एक वॉटरी फ्लुइड ब्लड मध्ये प्रेझेंट असतं, त्याला काय म्हटलं जातं, प्लाझ्मा म्हटलं जातं. इन दिस प्लाझ्मा सेव्हरल डिफरंट टाइप्स ऑफ ब्लड सेल्स आर सस्पेंडेड. आणि ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या डिफरंट टाइपच्या ब्लड सेल काय असतात, सस्पेंडेड असतात. ओके, सो प्लाझ्मा मीन्स व्हॉट? Plasma is the blood is composed of clear straw colored watery fluid called as the plasma in which several different type of blood cells are suspended. Okay, so plasma ची जर डेफिनेशन आली तर तुम्ही हे लिहू शकता, it is a liquid matrix of liquid connective tissue blood. Okay, or blood is composed of clear straw colored watery fluid called as the plasma in which several different types of blood cells are suspended. Okay, then blood plasma is made up of, blood plasma कशापासून बनलेला असतो, so blood plasma is made up of water, then dissolved organic and inorganic components, then third one is the plasma proteins. ब्लड प्लाझ्मा जो आहे तो कशापासून बनलेला असतो, मोस्ट ऑफ दी 90 to 92% तो कशापासून बनलेला असतो, वॉटर पासून बनलेला असतो. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये काही डिझॉल्व ऑर्गॅनिक आणि इनऑर्गॅनिक कंपोनंट्स असतात आणि प्लाझ्मा प्रोटीन्स असतात. प्लाझ्मा प्रोटीन्स म्हणजे काय ते आपण नेक्स्ट स्लाइड मध्ये बघणार आहोत. आणि प्रोटीन, ब्लड मध्ये प्रोटीन का प्रेझेंट असतात, त्यांचं महत्व काय आणि फंक्शन्स काय हे सुद्धा आपण नेक्स्ट स्लाइड मध्ये बघणार आहोत. सो नॉर्मल प्लाझ्मा व्हॉल्यूम इज अबाउट 8% ऑफ द बॉडी वेट. म्हणजे आपलं जेवढं बॉडी वेट असतं त्याच्या 8% काय असतो, तुमचा प्लाझ्मा असतो. ओके, म्हणजे कन्सिडर जर तुमचं बॉडी वेट, ओके, बॉडी वेट जर 80 kg असेल, 80 किलो तुमचं जर बॉडी वेट असेल तर त्याच्या किती 8% काय असणार आहे, तुमचा ब्लड प्लाझ्मा असणार आहे. ओके, 8% म्हणजे किती, 80% असेल तर 8% म्हणजे किती येणार, जवळजवळ 6 ते 7 kg तुमचा काय असणार आहे, बॉडीमध्ये प्लाझ्मा प्रेझेंट असणार आहे. ओके, then serum, what is meant by serum? Serum is a plasma without blood clotting factor. Okay, serum म्हणजे काय, प्लाझ्मा मायनस क्लॉटिंग फॅक्टर इज इक्वल टू द सीरम. ओके, प्लाझ्मा मायनस क्लॉटिंग फॅक्टर इज इक्वल टू द सीरम. म्हणजे जर ब्लड असेल, ओके, ब्लड असेल तर ब्लड मायनस फॉर्म एलिमेंट, ब्लड मायनस फॉर्म एलिमेंट म्हणजे ब्लड मायनस आरबीसी डब्ल्यूबीसी प्लेटलेट इज इक्वल टू प्लाझ्मा. बट plasma minus clotting factor is equal to the serum. Okay, so serum is a plasma without blood clotting factor. म्हणजे प्लाझ्मा मध्ये क्लॉटिंग फॅक्टर सुद्धा असतात जे काय करतात, ब्लडला क्लॉट करतात. आणि सीरम म्हणजे काय, सीरम म्हणजे काय आहे तर आपले जे क्लॉटिंग फॅक्टर जो आहे, ओके, क्लॉटिंग फॅक्टर जो आहे आपला, तो क्लॉटिंग फॅक्टर जर प्लाझ्मा मधून काढून घेतला, ब्लड क्लॉट करणारे जेवढे एलिमेंट्स आहेत ते जर काढून घेतले तर जे काही वॉटरी फ्लुइड राहतं त्याला काय म्हटलं जातं, सीरम असं म्हटलं जातं. सो सीरम इज अ प्लाझ्मा विदाउट ब्लड क्लॉटिंग
फॅक्टर्स. ओके. देन प्लाझ्मा प्रोटीन्स. आताच आपण बघितलं की प्लाझ्मामध्ये काय असतात, प्रोटीन्स असतात की ज्यांना काय म्हटलं जातं, प्लाझ्मा प्रोटीन्स म्हटलं जातं. सो व्हॉट आर दिस प्लाझ्मा प्रोटीन्स? दीज आर द अल्ब्युमिन्स, ग्लोबिलिन्स, fibrinogens and immunoglobulins. So there are four types of protein present in the plasma. What are that? Albumins, globulins, fibrinogen and immunoglobulins. So albumin आणि हे जे प्रोटीन्स आहेत त्यांचं पर्सेंटेज किती आहे, किती किती प्रमाणात ते प्रेझेंट असतात. सो अल्ब्युमिन इज अ 54%, ग्लोब्युलिन्स इज अ 38%, fibrinogens, okay, fibrinogens is the 7% and immunoglobulins is the 1%. अल्ब्युमिन जे आहे, अल्ब्युमिन जे आहे ते 54% असतं. अल्ब्युमिन प्रोटीन आणखी दुसऱ्या कशामध्ये प्रेझेंट असतं कोणाला माहिती आहे का? आपलं जे एग असतं त्यातला एग यॉर्क जो असतो, अंड जर आपण फोडलं त्याच्यामध्ये येलो कलरचं आतमध्ये जे असतं त्याला एग यॉल्क म्हटलं जातं. ते एग यॉल्क म्हणजे काय असतं, अल्ब्युमिन्स असतं. अंड्याचे जे सेल आहे त्यातलं एग यॉल्क हे काय असतं, अल्ब्युमिन्स असतं. ओके. सो हे अल्ब्युमिन सगळ्यात जास्त प्लाझ्मा प्रोटीन्स मध्ये प्रेझेंट असतं. इट इज नियरली अबाउट टू 54%. आणि ग्लोबिलिन्स किती प्रेझेंट असतं? इट इज 38%. फिब्रिनोजन, फिब्रिनोजन हे ऍक्च्युली ब्लड क्लॉट करण्यासाठी, म्हणजे आपला रक्ताचा गोळा तयार होतो तो क्लॉटिंग साठी हे फिब्रिनोजन प्रेझेंट असतं. इम्युनोग्लोबिन्स, इम्युनोग्लोबिन्स इट इज द वन ऑफ द काइंड ऑफ अँटीबॉडीज, म्हणजे आपल्याला प्रोटेक्टिव्ह मोलिक्युल्स एखाद्या डिसीजच्या अगेन्स्ट फाईट करण्यासाठी मदत करतात. ते 1% प्लाझ्मामध्ये प्रेझेंट असतात. हे जे अल्ब्युमिन्स आहे जे 54% प्रेझेंट असतात ते ऍक्शन फंक्शन्स काय आहे त्याचं? इट इज ऍक्ट एज अ बफरिंग ऍक्शन. बफरिंग म्हणजे काय? बफर फार्मास्युटिकल केमिस्ट्री 1 मध्ये तुम्ही शिकला असतात. बफर म्हणजे काय? बफर which it is the agent which maintain the pH of certain chemicals. Okay, certain chemicals of certain substance. एखादा सबस्टन्स जो असेल त्याचा पीएच जेवढा आहे तेवढा मेंटेन ठेवण्याचं काम जर कोण करत असेल तर तो बफर करत असतो. ओके. सो हे अल्ब्युमिन जे आहे हे या बफरिंग ऍक्शन, बफर पीएच मेंटेन ठेवण्याचं काम करत असतं. बाइंडिंग विथ अनदर कन्स्टिट्यूट आणि त्याचबरोबर अनदर कन्स्टिट्यूटला बाइंड करण्याचं काम. ओके. एकमेकांना कन्स्टिट्यूटला बाइंड करण्याचं काम हे अल्ब्युमिन करत असतं. देन ग्लोबिलिन्स, ग्लोबिलिन्स अँड फिब्रिनोजन. सो दीज आर हेल्प इन अ ब्लड क्लॉटिंग फॅक्टर. ग्लोबिलिन आणि फिब्रिनोजन ही जी दोन प्रोटीन्स आहेत ती काय करतात, ब्लडचं क्लॉटिंग करण्यासाठी काय करत असतात, हेल्प करत असतात. देन इम्युनोग्लोबिन इट इज द प्रोटेक्टिव्ह मोलिक्यूल. इम्युनोग्लोबिन जो आहे तो काय करत असतो, प्रोटेक्टिव्ह मोलिक्यूल म्हणून ऍक्ट होतो. प्रोटेक्टिव्ह मोलिक्यूल म्हणजे काय, तर एखाद्या डिसीजच्या अगेन्स्ट फाईट करेल. इम्युनोग्लोबिन इज नथिंग बट द सर्टन काइंड ऑफ अँटीबॉडीज. ओके. सो एखादं इन्फेक्शन झालं, डिसीज झालं तर त्याच्या अगेन्स्ट फाईट करण्याची जी कॅपॅसिटी आहे, क्षमता आहे, ती इम्युनोग्लोबिन प्रोव्हाइड करत. सो दिस आर द प्लाझ्मा प्रोटीन्स, अल्ब्युमिन, ग्लोबिलिन, फिब्रिनोजन अँड इम्युनोग्लोबिन. सो ती फार महत्वाची असतात कारण ही बफरिंग ऍक्शन्स असतील, ब्लड क्लॉटिंग असतील किंवा प्रोटेक्टिव्ह मोलिक्यूल म्हणून ऍक्ट करणे ही बॉडीसाठी इसेन्शियल आहे. म्हणून ही प्लाझ्मा प्रोटीन सुद्धा काय आहेत, महत्वाची आहेत. देन प्लाझ्मा कन्सिस्ट ऑफ डिझॉल्व ऑर्गॅनिक अँड इनऑर्गॅनिक कंपोनंट. प्लाझ्मामध्ये काय काय असतं, कंपोजिशन आपण बघितलं इथे. वॉटर असतं, प्लाझ्मा प्रोटीन्स असतात. प्लाझ्मा प्रोटीन्स आताच आपण बघितली, अल्ब्युमिन, ग्लोबिलिन, फिब्रिनोजन आणि इम्युनोग्लोबिन. त्याच्यानंतर डिफरंट डिझॉल्व ऑर्गॅनिक आणि इनऑर्गॅनिक कंपोनंट असतात. त्याच्यामध्ये प्लाझ्मामध्ये काय असतात, ऑर्गॅनिक आणि इनऑर्गॅनिक कंपोनंट्स असतात. तर हे कोणकोणते असतात, तर सोडियम आयन्स असतात, पोटॅशियम आयन्स असतात, कॅल्शियम असतं, क्लोराइड्स आयन्स असतात, ऑक्सिजन असतो आणि कार्बन डायऑक्साईड असतात. तर गॅसेस आणि काही आयन्स जी आहेत ही सुद्धा प्लाझ्मामध्ये प्रेझेंट असतात. आपण व्हेरियस फूड कंझ्युम करतो किंवा आपण एअर इनहेल करतो, सो त्याच्यामध्ये ऑक्सिजन जातो, कार्बन डायऑक्साईड जातो. सो हे सगळं प्लाझ्मामध्ये प्रेझेंट असतं की जे वेगवेगळे सेलला काय असतं, बॉडीमध्ये आपल्या प्रत्येक सेलला मिळत असतात. त्याच्यानंतर आयन्स जे असतात, फॉर एक्झाम्पल आपण पाणी पितो, पाण्यामध्ये वेगवेगळे आयन प्रेझेंट असतात किंवा जेवणामध्ये आपलं मीठ असतं, मिठामध्ये सोडियम असतं, क्लोराईड असतं. हे आयन सुद्धा प्लाझ्मामध्ये जाऊन स्टोअर होतात. त्याच्यानंतर कॅल्शियम कंटेनिंग फूड आपण खातो, सो हे कॅल्शियम सुद्धा, पोटॅशियम, कॅल्शियम ही सगळी त्या प्लाझ्मामध्ये जाऊन काय झालेले असतात, आपल्या स्टोअर झालेले असतात. कारण ही आयन जे आहेत, सॉल्ट जे आहेत, काही गॅसेस जे आहेत ते बॉडीसाठी इसेन्शियल आहेत, बॉडीच्या डेव्हलपमेंटसाठी, बॉडीच्या ग्रोथसाठी. सो हे प्लाझ्मामध्ये प्रेझेंट असतात. देन न्यूट्रिएंट्स सगळ्यात महत्वाचे, बॉडीच्या डेव्हलपमेंट, बॉडीची ग्रोथ, ओव्हरऑल डेव्हलपमेंट याच्यासाठी न्यूट्रिएंट गरजेचे असतात. प्लाझ्मामध्ये अशी कोणकोणती न्यूट्रिएंट्स असतात, तर ग्लुकोज. ग्लुकोज इज द एनर्जी सोर्स. सगळ्यात मोठा बॉडीचा एनर्जी सोर्स हा ग्लुकोज आहे. त्याचबरोबर कार्बोहायड्रेट्स असतील, अमायनो ऍसिड जे प्रोटीन सिंथेसिससाठी गरजेचे असतात, लिपिड्स किंवा फॅट्स, ही सगळी न्यूट्रिएंट्स काय असतात, प्लाझ्मामध्ये काय असतात, प्रेझेंट असतात.
ओके. Then state the functions of plasma protein. 2 मार्क्स साठी क्वेश्चन्स येतो, सॉरी 3 मार्क्स साठी क्वेश्चन्स येतो. State the functions of plasma proteins. Okay. So what are the plasma proteins? There are albumins, globulins and clotting factor. Clotting factors. ओके. सो ही काही प्रोटीन्स बॉडीमध्ये प्रेझेंट असतात. सो अल्ब्युमिन्स मीन्स व्हॉट? इट मेंटेन ऑस्मोटिक प्रेशर ऑफ ब्लड. ओके. तो ब्लडचा ऑस्मोटिक प्रेशर जो आहे, ऑस्मोटिक प्रेशर म्हणजे काय? तर ब्लड एका कंपार्टमेंट मधून दुसऱ्या कंपार्टमेंट मध्ये मूव्ह होत असतं. पूर्ण बॉडीमध्ये ब्लड काय होत असतं? मूव्ह होत असतं. आणि ही जी प्रोसेस आहे, मग या प्रोसेसला काय म्हटलं जातं? डिफ्युजन, ऑस्मोसिस. हे सगळं तुम्ही 12वीला 11वी-12वीला बायोलॉजीमध्ये शिकला असाल. सो ऑस्मोसिस म्हणजे काय? हायर कॉन्सन्ट्रेशन टू लोअर कॉन्सन्ट्रेशन. सो ब्लडला काही वेळेला काय करावं लागतं? हायर टू लोअर मूव्ह व्हायला लागतं. लोअर कॉन्सन्ट्रेशन टू हायर टू लोअर मूव्ह व्हायला लागतं, किंवा काही वेळेला लोअर कॉन्सन्ट्रेशन टू हायर कॉन्सन्ट्रेशन मूव्ह व्हायला लागतं. ज्यावेळी ब्लडला हायर कॉन्सन्ट्रेशन पासून लोअर कॉन्सन्ट्रेशन कडे मूव्ह व्हायचं असेल, सो ब्लड इझिली मूव्ह होऊ शकतं. पण ज्यावेळी ब्लडला लोअर कॉन्सन्ट्रेशन कडून हायर कॉन्सन्ट्रेशन कडे मूव्ह व्हायचं असेल, त्यावेळी ब्लडला फोर्स लावायला लागतो. सो त्याच्यासाठी तो एक पर्टिक्युलर प्रेशर ब्लड मध्ये असावा लागतो, ज्याला आपण ऑस्मोटिक प्रेशर म्हणतो. सो हा ऑस्मोटिक प्रेशर मेंटेन ठेवण्याचं काम हे अल्ब्युमिन करत असतं. देन इट इज ऑल्सो ऍक्ट ॲज अ कॅरियर मोलिक्युल फॉर लिपिड, स्टिरॉइड हार्मोन अँड सम ड्रग्स. आता ब्लड काय करत असतं? वेगवेगळे मोलिक्युल बॉडीमध्ये कॅरी करत असतं, ट्रान्सपोर्ट करत असतं. सगळेच मोलिक्युल ब्लड मध्ये इझिली ट्रान्सपोर्ट होत नाही, किंवा ब्लड मध्ये इझिली आतमध्ये ब्लडच्या आतमध्ये ऍब्सॉर्ब होत नाही. मग त्याच्यासाठी काय लागतात? प्रोटीन. आपण बघितलं सुरुवातीला जेव्हा आपण सेल चॅप्टर स्टडी केला, तेव्हा प्रोटीन हे कॅरियर. कॅरियर म्हणजे काय? एखादी गोष्ट दुसरीकडे वाहून नेणं किंवा दुसरीकडे पोहोचवणं. ओके. सो हे कॅरियर करण्याचं काम प्रोटीन करत असतात. सो काही जी मोलिक्युल्स आहेत, किंवा एक फॉर एक्झाम्पल लिपिड, आणि लिपिड हा कसा आहे? ऑइली आहे आणि हेवी वेट सबस्टन्स आहे. सो इझिली तो ब्लड मध्ये ऍब्सॉर्ब होत नाही. सो तो काय करतो? प्रोटीनला बाइंड्स होतो. कोणत्या प्रोटीनला? अल्ब्युमिनला बाइंड्स होतो, आणि ब्लड मधून तो इझिली ट्रान्सपोर्ट होतो. किंवा काही स्टिरॉइड हार्मोन्स जे आहेत, स्टिरॉइड आपण ऐकलेलं आहे, बॉडी बिल्डअप करण्यासाठी आपण स्टिरॉइड घेतो, किंवा काही वेळेला काही डिसीजच्या ट्रीटमेंटसाठी बॉडीची इसेन्शियल म्हणून, गरज म्हणून आपण स्टिरॉइड घेतो. ही स्टिरॉइड ब्लड मध्ये इझिली ऍब्सॉर्ब होत नाही. मग स्टिरॉइड काय करतात? ब्लड मध्ये जो प्लाझ्मा आहे, प्लाझ्मामध्ये जे अल्ब्युमिन आहे, त्या प्रोटीनला जाऊन काय होतात? बाइंड होतात. कारण प्रोटीन कॅरियर म्हणून काय होतात? ऍक्ट होतात. सो या प्रोटीनला जाऊन बाइंड होतात आणि ती ब्लड मधून ट्रान्सपोर्ट होतात. आणि काही ड्रग्ज, आपण जे काही ड्रग्ज घेतो ते काय झाले पाहिजे? ब्लड मध्ये ऍब्सॉर्ब झाले पाहिजेत, आणि ब्लडद्वारे ते आपल्या जिथे समजा पोट दुखत असेल, डोकं दुखत असेल, तर त्या ठिकाणी जाऊन पोहोचले पाहिजे. हे ब्लड मध्ये इझिली ऍब्सॉर्ब होत नाही, कारण तो ऍक्च्युअली फॉरेन मॉलिक्युल आहे ड्रग. सो हे ऍब्सॉर्ब करण्यासाठी त्यांना कशाला तरी बाइंड होणं गरजेचं आहे. मग ते रिसेप्टर्स असतील किंवा प्रोटीन्स असतील. सो हे प्रोटीन जे आहेत हे रिसेप्टर किंवा कॅरियरचं काम करत असतात. सो हे ड्रग सुद्धा त्या अल्ब्युमिन प्रोटीनला जाऊन बाइंड होतात, आणि ते आपण इझिली बॉडीमध्ये काय होऊ शकतो? ट्रान्सपोर्ट करू शकतो. ओके. देन ग्लोबिलिन. ग्लोबिलिन म्हणजे काय? सो इम्युनोग्लोबिन्स आर प्रोड्यूस्ड बाय द लिम्फोसाइट्स. आपण मागाशी बघितलं की डब्ल्यूबीसी मध्ये ज्या लिम्फोसाइट्स असतात, त्या काय करतात? या इम्युनोग्लोबिलिन म्हणून काय होतात? त्या ऍक्ट होतात. ओके. आणि ह्या इम्युनोग्लोबिलिन म्हणून ऍक्ट होत असताना दे कॅन ऍक्ट ॲज अँटीबॉडीज. हे ग्लोबिलिन काय करतात? अँटीबॉडीज म्हणून काय होत असतात? ऍक्ट होत असतात. अँड इट इज अ पार्ट ऑफ इम्युनिटी अँड ट्रान्सपोर्ट सम हार्मोन्स अँड मिनरल्स. त्याचबरोबर ग्लोबिलिन जे आहे ते काय करतात? इम्युनिटीचा पार्ट म्हणून ऍक्ट होतच असतात, फंक्शन म्हणून परफॉर्म करतच असतात. त्याचबरोबर काही हार्मोन्स आणि मिनरल सॉल्ट, जे काही सॉल्ट्स आहेत किंवा काही हार्मोन्स आहेत, त्यांना सुद्धा ट्रान्सपोर्ट करण्याचं काम कोण करत असतात? या ग्लोबिलिन करत असतात. ओके. Then clotting factor. The most abundant clotting factor is a fibrinogen. It is essential for the blood clotting. Clotting factor म्हणजे काय? की सगळ्यात जास्त मोठं अबंडंट क्लॉटिंग फॅक्टर जर ब्लड मध्ये कोणतं प्रेझेंट असेल तर ते फिब्रिनोजन. आणि हे सगळ्यात जास्त महत्वाचं आहे. ब्लडला क्लॉट करण्यासाठी सगळ्यात जास्त महत्वाचं क्लॉटिंग फॅक्टर कोण असेल तर ते फिब्रिनोजन आहे. सो ही काही प्लाझ्मा प्रोटीन्स आहेत आणि त्याचे फंक्शन्स आहेत. अल्ब्युमिन काय फंक्शन परफॉर्म करतं? इट मेंटेन द ऑस्मोटिक प्रेशर ऑफ द ब्लड. Then it is also act as a carrier molecule. Also act as a carrier molecule for the first one is the lipids, then second steroid molecules and some drugs. Then globulin. Globulin is act as a immunoglobulins. Okay, so it act as an antibody, or it act as a part of the immunity, and also it help in transportation of some hormones and minerals and salts. Okay, then clotting factor. So most abundant clotting factor is a fibrinogen, which is present in the plasma, and it is essential for the clotting of the blood. Okay.
देन नेक्स्ट फॉर्म एलिमेंट. आतापर्यंत आपण बघितलं ते सगळं कशा संदर्भात होतं, प्लाझ्मा संदर्भात होतं, कारण ब्लड हे प्लाझ्मा आणि फॉर्म एलिमेंट ह्याच्यापासून बनलेलं आहे. सो आपण प्लाझ्माची डेफिनेशन बघितली, त्याचं कंपोजिशन बघितलं, त्याच्यानंतर आपण सिरमची डेफिनेशन बघितली. प्लाझ्मा मधून क्लॉटिंग फॅक्टर जर मायनस केले तर जे काही उरतं ते काय असतं, सिरम असतं. ओके. देन प्लाझ्मा प्रोटीन्स अल्ब्युमिन्स असतात, ग्लोब्युलिन्स असतात, फिब्रिनोजेन्स असतात आणि इम्युनोग्लोबिन्स असतात. ओके. सो आणि त्याचबरोबर प्लाझ्मामध्ये काही ऑर्गॅनिक आणि इनऑर्गॅनिक सॉल्ट सुद्धा असतात, ज्याच्यामध्ये सोडियम आहे, पोटॅशियम आहे, क्लोराइड्स आहे, ऑक्सिजन आहे, कार्बन डायऑक्साईड. त्यानंतर प्लाझ्मामध्ये न्यूट्रिएंट्स प्रेझेंट असतात, फॉर एक्झाम्पल ग्लुकोज, कार्बोहायड्रेट्स, अमायनो ऍसिड्स अँड लिपिड्स. ओके. देन स्टेट द फंक्शन्स ऑफ प्लाझ्मा प्रोटीन्स. देयर आर अल्ब्युमिन्स, त्याचं फंक्शन्स आपण बघितलं, ग्लोब्युलिन्स आपण बघितला आणि क्लॉटिंग फॅक्टर बघितला आणि प्रत्येकाचे आपण फंक्शन बघितले. ओके. सो नेक्स्ट आहे फॉर्म एलिमेंट. आतापर्यंत आपण प्लाझ्मा आणि त्याचं कंपोजिशन बघितलं. आता फॉर्म एलिमेंट म्हणजे काय, तर काही सेल्स ब्लड मध्ये प्रेझेंट असतात, या सेल्स ना फॉर्म एलिमेंट म्हणतात. तर अशा कोणत्या सेल्स ब्लड मध्ये प्रेझेंट असतात, तर रेड ब्लड सेल प्रेझेंट असतात आणि व्हाईट ब्लड सेल प्रेझेंट असतात आणि प्लेटलेट्स प्रेझेंट असतात. ओके. सो रेड ब्लड सेल ज्याला आपण आरबीसीज म्हणतो आणि त्याचं दुसरं सिनोनिम्स किंवा दुसरं नाव काय आहे त्याचं इरिथ्रोसाइट्स आहे. देन व्हाईट ब्लड सेल की ज्याला आपण डब्ल्यूबीसीज म्हणतो, ज्याचं दुसरं नाव आहे ल्युकोसाइट, आणि प्लेटलेट्स ज्याचं दुसरं नाव आहे थ्रोम्बोसाइट. सो रेड ब्लड सेल अॅनिमेटेड किंवा 3D डायग्राम आहे. सो त्या पर्टिक्युलरली अशा प्रकारच्या दिसतात, कॉनिकेव्ह शेप असतो त्यांचा, आणि रेड ब्लड सेल मध्ये न्यूक्लियस प्रेझेंट नसतो. ओके. रेड ब्लड सेल मध्ये काय नसतो, न्यूक्लियस प्रेझेंट नसतो. दीज आर द ओनली सेल इज इन द बॉडी विच डज नॉट कंटेन न्यूक्लियस. बॉडीमधली अशी एकमेव सेल आहे की ज्याच्यामध्ये न्यूक्लियस हा अब्सेंट असतो, ज्याच्यामध्ये न्यूक्लियस हा प्रेझेंट नसतो. अशी एकमेव सेल म्हणजे आरबीसी, कारण तिच्यामध्ये काय आहे, हिमोग्लोबिन असतं, आणि जर न्यूक्लियस प्रेझेंट असेल तर हिमोग्लोबिन आरबीसीला बाइंड होऊ शकत नाही आणि आपल्या बॉडीमध्ये ऑक्सिजन मिळू शकत नाही. त्याच्यामुळे आरबीसी हा नॉन न्यूक्लिएटेड असतात. देन डब्ल्यूबीसी ही बॉडीची इम्युन सिस्टीम म्हणून ऍक्ट होतात, कारण डब्ल्यूबीसी पुन्हा दोन प्रकारांमध्ये डिवाइड केले गेलेले आहेत, ते म्हणजे ग्रॅन्युलोसाइट आणि अग्रॅन्युलोसाइट. ग्रॅन्युलोसाइट म्हणजे काय की ज्याच्यामध्ये ह्या अशा प्रकारचे छोटे छोटे काय असतात, ग्रॅन्युल्स प्रेझेंट असतात. अग्रॅन्युलोसाइट म्हणजे काय की ज्याच्यामध्ये कोणतेही ग्रॅन्युल्स काय नसतात, प्रेझेंट नसतात. त्यांना काय म्हटलं जातं, अग्रॅन्युलोसाइट्स असं म्हटलं जातं. सो ग्रॅन्युलोसाइट कोणते आहेत, इओसिनोफिल, बेसोफिल आणि न्यूट्रोफिल. अग्रॅन्युलोसाइट कोणते आहेत, मोनोसाइट्स आणि लिम्फोसाइट्स. अग्रॅन्युलोसाइट कोणते आहेत, मोनोसाइट्स आणि लिम्फोसाइट्स या काय आहेत, अग्रॅन्युलोसाइट्स आहेत. ओके. आता याला इओसिनोफिल का म्हटले जाते फॉर्म एलिमेंट मध्ये, तर ह्या इओसिनोफिल, बेसोफिल आणि न्यूट्रोफिल असं यांना नावं का पडलेली आहेत, आणि या ज्या सेल आहेत त्या एका पर्टिक्युलर स्टेनने काय होत असतात, कलर होत असतात. आता या सेल कशा आहेत, फार टायनी असतात की ज्या मायक्रोस्कोप खाली बघावे लागतात, पण मायक्रोस्कोप खाली जर त्यांना बघायचं असेल तर त्या कुठल्या तरी एका केमिकलने आपल्याला कलर करावे लागतात. मग ह्या सेलला जो केमिकलने कलर केला जातो त्याला स्टेन म्हणतात. काय म्हणतात त्याला, स्टेन, STAIN, स्टेन. या स्टेनचे तीन प्रकार असतात. स्टेन ऍसिडिक असतो, स्टेन बेसिक असतो आणि स्टेन न्यूट्रल असतो. तीन प्रकारचे स्टेन अवेलेबल असतात, ऍसिडिक स्टेन, बेसिक स्टेन आणि न्यूट्रल स्टेन. जर तुम्हाला सेल ऍसिडिक स्टेन वापरून कलर होत असेल आणि मायक्रोस्कोप खाली दिसत असेल तर तिला म्हटलं जातं इओसिनोफिल. ही जी इओसिनोफिल आहे ही ऍसिडिक सेलने स्टेन होते, ऍसिडिक स्टेनने स्टेन होते म्हणून तिला इओसिनोफिल. त्याच्यानंतर ही जी बेसोफिल आहे हिला बेसोफिल का म्हणतात, कारण ही सेल बेसिक स्टेनने कलर होते म्हणून तिला बेसोफिल म्हटलं जातं. नंतर ह्या सेलला न्यूट्रोफिल का म्हणतात, कारण ही सेल न्यूट्रल स्टेनने कलर होते म्हणून तिला काय म्हटलं जातं, न्यूट्रोफिल असं म्हटलं जातं. मोनोसाइट, इट इज द लार्जेस्ट फॉर्म एलिमेंट ऑफ द ब्लड. सगळ्यात मोठी सेल ब्लड मध्ये कोणती असेल तर ती मोनोसाइट आहे, ही बॉडीच्या इम्युनिटीसाठी फार महत्वाची आहे. त्यानंतर लिम्फोसाइट्स. ओके. देन प्लेटलेट्स आर रिस्पॉन्सिबल फॉर द ब्लड क्लॉटिंग साठी प्लेटलेट फार महत्वाचे असतात. ओके. सो दीज आर द फॉर्म एलिमेंट. फॉर्म एलिमेंट कोणते आहेत, आरबीसीज, डब्ल्यूबीसीज अँड प्लेटलेट. दैट इज रेड ब्लड सेल और इरिथ्रोसाइट, व्हाइट ब्लड सेल और ल्यूकोसाइट, platelet or it is also called as the thrombocyte. Okay. So question may ask list the different types of cell present in the blood. एक 1 marks question येतो की ब्लड मध्ये प्रेझेंट असलेल्या वेगवेगळ्या सेल इनलिस्ट करा, फक्त इनलिस्ट करा. हा, लिस्ट द डिफरंट टाइप्स ऑफ सेल प्रेझेंट इन द blood. So what are the different types of cell present in the blood? There are
RBCs, which is also called as the erythrocyte, or WBCs, which is also called as the leukocytes, or platelets, which is also called as the thrombocytes. So these are the cells present in the blood, which are RBCs, also called as erythrocyte, WBCs or leukocyte, platelets or the thrombocytes. Okay. Then another question may ask for the 3 marks. In list different types of blood cell with their normal values. वेगवेगळ्या ब्लड सेल कोणते आहेत ते इनलिस्ट करा आणि त्यांच्या नॉर्मल व्हॅल्यूज सुद्धा लिहा. कारण बॉडीमध्ये प्रत्येक सेल किंवा प्रत्येक गोष्ट ही एका विशिष्ट गोष्टीमध्ये प्रेझेंट असते, एका विशिष्ट काउंट मध्ये प्रेझेंट असते. ओके. सो तो काउंट आपल्याला लिहायचा आणि त्या सेल, आता सेल कोणत्या कोणत्या प्रेझेंट असतात तर आरबीसी रेड ब्लड सेल, डब्ल्यूबीसी व्हाईट ब्लड सेल आणि प्लेटलेट्स किंवा त्याला थ्रोम्बोसाइट म्हणतो आपण. ओके. सो blood cell are classified into 3 types. blood cellचं क्लासिफिकेशन कसं आहे, टोटल 3 टाइप्स आहे. कोणतं? रेड ब्लड सेल which is also called as the erythrocytes, then white blood cell which is also called as the leukocytes, and platelets which is also called as the thrombocyte. then this white blood cell or leukocyte, या ज्या white blood cell किंवा leukocytes आहेत त्यांना पुन्हा 2 प्रकारामध्ये विभागलं गेलं आहे. एक म्हणजे ग्रॅन्युलोसाइट आणि दुसरं म्हणजे अग्रॅन्युलोसाइट. ग्रॅन्युलोसाइट का? बिकॉज इट्स कन्सिस्ट स्मॉल स्मॉल ग्रॅन्युल्स. याच्यामध्ये काय असतात? ग्रॅन्युल्स असतात म्हणून ते ग्रॅन्युलोसाइट. अग्रॅन्युलोसाइट मीन्स व्हॉट? इट डज नॉट कंटेन ग्रॅन्युल्स. याच्यामध्ये काय असतात? ग्रॅन्युल्स प्रेझेंट नसतात म्हणून त्यांना काय म्हटलं जातं? अग्रॅन्युलोसाइट्स असं त्यांना म्हटलं जातं. ओके. देन ग्रॅन्युलोसाइटचे पुन्हा 3 प्रकार: न्यूट्रोफिल, इओसिनोफिल आणि बेसोफिल. न्यूट्रोफिल का? कारण ती न्यूट्रल स्टेनने कलर होते. इओसिनोफिल का? ऍसिडिक स्टेनने कलर होते, इओसिन डाळने. बेसोफिल का? तर बेसिक स्टेनने कलर होते म्हणून बेसोफिल. म्हणून या 3 टाइप्स कोणामध्ये येतात? ग्रॅन्युलोसाइट मध्ये. अग्रॅन्युलोसाइट मध्ये कोणत्या? मोनोसाइट आणि लिम्फोसाइट. म्हणजे या मोनोसाइट्स आणि लिम्फोसाइट्स. ओके. सो दिस इज द क्लासिफिकेशन ऑफ ब्लड सेल. कोणतं? रेड ब्लड सेल, व्हाईट ब्लड सेल आणि प्लेटलेट. रेड ब्लड सेल्स आर erythrocyte, white blood cell are leukocyte, platelets are also called as the thrombocytes. ओके. मग या ज्या व्हाईट ब्लड सेल आहेत किंवा ल्युकोसाइट्स आहेत त्या पुन्हा 2 प्रकारे क्लासिफाईड केले गेले. एक म्हणजे ग्रॅन्युलोसाइट आणि दुसरा म्हणजे अग्रॅन्युलोसाइट. ग्रॅन्युलोसाइट पुन्हा 3 प्रकारे क्लासिफाईड केले गेलेले आहे: न्यूट्रोफिल, इओसिनोफिल आणि बेसोफिल. अग्रॅन्युलोसाइट पुन्हा 2 प्रकारे क्लासिफाईड केले गेलेले आहेत: मोनोसाइट आणि लिम्फोसाइट. ओके. त्याचबरोबर आपल्याला क्वेश्चन मध्ये काय विचारलंय? नॉर्मल काउंट किंवा नॉर्मल व्हॅल्यूज विचारलाय. सो व्हॉट आर द नॉर्मल आरबीसी काउंट? रेड ब्लड सेल किंवा इरिथ्रोसाइटचा नॉर्मल काउंट काय असतो? इन मेल पुरुषांमध्ये किती असतो? 4.5 to 6.5 मिलियन पर mm क्यूब और पर क्यूबिक mm आपण त्याला म्हणू शकतो. ओके. नॉर्मल आरबीसी काउंट मेल मध्ये किती असतो? 4.5 to 6.5 मिलियन पर क्यूबिक mm. देन फिमेल मध्ये किती असतो? 4.5 to 5 मिलियन पर क्यूबिक mm. ओके. मेल मध्ये 4.5 to 6.5 मिलियन पर क्यूबिक mm, तर फिमेल मध्ये किती असतो? 4.5 to 5 मिलियन per cubic mm. Okay, so this is the normal RBC count. Okay, then normal WBC count, white blood cells चा normal count किती असतो? 4000 to 10000 per cubic mm. RBC चा काउंट फक्त मेल आणि फिमेल मध्ये डिफरंट असतो. मेल मध्ये 4.5 to 6.5 तर फिमेल मध्ये 4.5 to 5 मिलियन. देन नॉर्मल WBC काउंट हा कॉमन असतो कशामध्ये? 4000 to 10000 पर क्यूबिक एम. ओके. WBC चा काउंट किती असतो? 4000 ते 10000 असतो. देन प्लेटलेट काउंट किती असतो दोघांमध्ये, मेल आणि फिमेल मध्ये? 1.5 to 4 लाख पर क्यूबिक एम. प्लेटलेट किती असतात? 1.5 to 4 लाख पर क्यूबिक एम. ओके. सो these are the classification and normal values of blood cell. Okay. Then erythrocyte. Erythrocyte which is also called as a red blood cell. पहिला आपण फॉर्म एलिमेंट बघतोय त्याची पहिली सेल कोणती आहे? आरबीसी, की ज्याला काय म्हटलं जातं? इरिथ्रोसाइट म्हटलं जातं. सो ही इरिथ्रोसाइट किंवा आरबीसी बॉडीमध्ये कशा तयार होतात? तर बॉडीमध्ये जो बोन मॅरो असतो, रेड बोन मॅरो, की जो बोन्स मध्ये प्रेझेंट असतो, त्याच्यामुळे बोन्स फार महत्वाची आहे. बोन मॅरो तुम्हाला मी मागच्या वेळेला सुद्धा सांगितलं होतं की क्रिश 3 जो सिनेमा आहे की त्याच्यामध्ये विवेक ओबेरॉय जो आहे त्याच्यामध्ये बॉडीमध्ये काय ऍब्सेंट नसतं?
अब्सेंट असतं, बोन मॅरो अब्सेंट असतो. आणि बोन मॅरो अब्सेंट असेल तर तुमच्या बॉडीची मुवमेंट होत नाही. ओके, पर्टिक्युलरली आपल्या ज्या थाय आणि लेग्स, मांडीचं आणि खालच्या पायाचं जे हाड आहे ते सगळ्यात बॉडीमधलं मोठं हाड आहे. सो त्याच्यामध्ये बोन मॅरो जास्त प्रेझेंट असतो. आणि ह्या थाय आणि लेग्स, मांडी आणि पायाच्या ह्याच्यामध्ये आपल्या आरबीसी रेड ब्लड सेल ह्या तयार होत असतात, की ज्या प्रोसेसला इरिथ्रोपायोसिस असं म्हटलं जातं. व्हॉट इज मीन बाय इरिथ्रोपायोसिस? Formation of red blood cell is called as the erythropoiesis. Formation of red blood cell or synthesis of red blood cell, that process is called as the erythropoiesis. So ही जी erythropoiesis ची प्रोसेस आहे, जेनेसिस ऑफ आरबीसी असं तिला म्हटलं जातं. हे इरिथ्रोपायोसिस ची प्रोसेस ही कुठे होत असते? रेड बोन मॅरो मध्ये, बोन मॅरो मध्ये होत असते. तर ती कशा प्रकारे होते? तर बोन मॅरो मध्ये पहिल्यांदा प्रो इरिथ्रोब्लास्ट तयार होते. हिला प्रो इरिथ्रोब्लास्ट म्हटलं जातं. सो बोन मॅरो मध्ये पहिल्यांदा प्रो इरिथ्रोब्लास्ट तयार होते. सो दिस प्रो इरिथ्रोब्लास्ट कन्वर्टेड इनटू द बेसोफिल इरिथ्रोब्लास्ट. प्रो इरिथ्रोब्लास्टचं कन्वर्जन कशामध्ये होतं? बेसोफिल इरिथ्रोब्लास्ट मध्ये तिचं कन्वर्जन होतं. सो दिस इज द बेसोफिल इरिथ्रोब्लास्ट. देन दिस बेसोफिल इरिथ्रोब्लास्ट कन्वर्टेड इनटू द पॉलीक्रोमॅटोफिल इरिथ्रोब्लास्ट. त्या कशामध्ये कन्वर्ट होतात? या पॉलीक्रोमॅटोफिल इरिथ्रोब्लास्ट मध्ये त्या काय होतात? कन्वर्ट होतात. देन दिस पॉलीक्रोमॅटोफिल इरिथ्रोब्लास्ट कन्वर्टेड इनटू द ऑर्थोक्रोमॅटिक इरिथ्रोब्लास्ट. या पॉलीक्रोमॅटिक इरिथ्रोब्लास्ट कोणामध्ये कन्वर्ट होतात? ऑर्थोक्रोमॅटिक इरिथ्रोब्लास्ट मध्ये त्या काय होतात? कन्वर्ट होतात. दिस इज द ऑर्थोक्रोमॅटिक इरिथ्रोब्लास्ट. देन दिस ऑर्थोक्रोमॅटिक इरिथ्रोब्लास्ट इट कन्वर्टेड इनटू द रेटिक्युलोसाइट. Formation of reticulocyte or presence of reticulocyte in body, this is the very important. Okay, because reticulocytes are the initial stage of the RBC. Reticulocyte ही RBC ची initial stage आहे. This reticulocyte then converted into the erythrocyte. आणि ह्या reticulocyte काय होतात? erythrocyte मध्ये काय होऊन जातात? कन्वर्ट होऊन जातात. ओके, सो अशा प्रकारे आपल्या पूर्ण रेड ब्लड सेल बॉडीमध्ये काय होतात? सिंथेसाइज होतात. कशा प्रकारे? फर्स्ट प्रो इरिथ्रोब्लास्ट सिंथेसाइज इनटू द रेड बोन मॅरो. सगळ्यात पहिली गोष्ट, रेड ब्लड सेल कुठं सिंथेसाइज होतात? बोन मॅरो मध्ये, ज्याला आपण रेड बोन मॅरो असं सुद्धा म्हणू शकतो. देन त्याच्यामध्ये प्रो इरिथ्रोब्लास्ट कन्वर्ट तयार होते पहिल्यांदा. देन दिस प्रो इरिथ्रोब्लास्ट कन्वर्टेड इनटू द बेसोफिल इरिथ्रोब्लास्ट. देन दिस बेसोफिल इरिथ्रोब्लास्ट कन्वर्टेड इनटू द polychromatophil erythroblast. Then the polychromatophil erythroblast is converted into the orthochromatic erythroblast. Then this orthochromatic erythroblast is converted into the reticulocyte, and reticulocytes is converted into the mature RBCs. त्याचं कन्वर्जन कशामध्ये होतं? मॅच्युअर रेड ब्लड सेल मध्ये त्याचं काय होतं? कन्वर्जन होतं. आणि या सगळ्या प्रोसेसला काय म्हटलं जातं? इरिथ्रोपायोसिस असं म्हटलं जातं, किंवा जेनेसिस ऑफ आरबीसीज असं सुद्धा म्हटलं जातं. पण मेन वर्ड इज द इरिथ्रोपायोसिस. ओके, इट इज द प्रोसेस ऑफ फॉर्मेशन ऑफ आरबीसीज इन रेड बोन मॅरो. आणि रेड बोन मॅरो मध्ये एकदा आरबीसीज रिलीज तयार झाल्या, सिंथेसाइज झाल्या, प्रिपेअर झाल्या, की त्या आपल्या ब्लड मध्ये काय केल्या जातात? रिलीज केल्या जातात. बॉडीमध्ये आपल्या काय केल्या जातात? रिलीज केल्या जातात. ही पूर्ण प्रोसेस आहे कसली? रेड ब्लड सेल फॉर्मेशनची. सो प्रोसेस फार महत्वाची आहे. सो हा चार्ट जो आहे तो तुम्ही काय करा? तुमच्या नोटबुक मध्ये नोट डाऊन करून ठेवा. प्रो इरिथ्रोब्लास्ट टू बेसोफिल इरिथ्रोब्लास्ट, बेसोफिल इरिथ्रोब्लास्ट टू पॉलीक्रोमॅटोफिल इरिथ्रोब्लास्ट, पॉलीक्रोमॅटोफिल इरिथ्रोब्लास्ट टू ऑर्थोक्रोमॅटिक इरिथ्रोब्लास्ट, ऑर्थोक्रोमॅटिक इरिथ्रोब्लास्ट टू रेटिक्युलोसाइट, रेटिक्युलोसाइट टू द इरिथ्रोसाइट्स. ओके, सो हा होता आपला ब्लड चॅप्टर. अजून पुढे खूप काही बाकी आहे. या लेक्चरला आपण इथे थांबणार आहोत. सो आजच्या लेक्चरमध्ये जे जे काही बघितलं त्याच्यामध्ये काही कळलं नसेल तर मला नक्की विचारा, मी तुमचे डाऊट्स क्लिअर करेन. पण आजच्या लेक्चरमध्ये इम्पॉर्टंट काय काय आहे त्याचा आपण रिव्ह्यू घेऊया. की जी इरिथ्रोपायोसिसची प्रोसेस आहे, आरबीसी सेल फॉर्मेशन होणं, ती इम्पॉर्टंट आहे. सो हा चार्ट फार इम्पॉर्टंट आहे. त्याच्यानंतर हे जे दोन क्वेश्चन्स आहेत, लिस्ट द टाइप्स ऑफ सेल प्रेझेंट इन द ब्लड अँड इन लिस्ट डिफरंट ब्लड सेल विथ देअर नॉर्मल व्हॅल्यूज, हा सुद्धा इम्पॉर्टंट आहे. सो तुम्ही नीट करा. फॉर्म एलिमेंट कोणते आहेत हे तुम्हाला माहित असलं पाहिजे, आरबीसी, डब्ल्यूबीसी अँड प्लेटलेट. स्टेट द फंक्शन्स ऑफ प्लाझ्मा प्रोटीन, प्लाझ्मा म्हणजे काय, प्लाझ्माची प्रोटीन्स कोणती आहेत, अल्ब्युमिन, ग्लोबिलिन, क्लॉटिंग फॅक्टर, आणि प्रत्येकाचं कंपोजिशन आणि त्याचं फंक्शन्स तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे.
Plasma protein albumin 54%, globulin 38%, fibrinogen 7% and immunoglobulins 1%. इनऑर्गॅनिक आणि ऑर्गॅनिक कंपोनंट कोणते असतात तर वेगवेगळे आयन्स आणि गॅसेस. न्यूट्रिएंट कोणते असतात तर ग्लुकोज, कार्बोहायड्रेट, फॅट्स, प्रोटीन्स अँड लिपिड्स अँड अमायनो ऍसिड. Then what is meant by blood plasma and what is meant by serum? Okay, then you need to know the functions of blood. There are 8 functions आहेत ती सगळी तुमची तोंडपाठ असली पाहिजेत. Then composition of blood. ब्लडचं कंपोजिशन तुम्हाला माहित असलं पाहिजे. इट इज blood is composed by blood plasma about 55% and foreign element about 45%. So plasma is composed of 90 to 92% water, proteins, inorganic, organic salt, nutrients, waste material, hormones and gases. Then blood cells are 45%. These are RBCs or also called as erythrocyte, WBCs which are also called as white blood cell or leukocyte, then platelets which is also called as the thrombocyte. Then what is meant by blood? Blood is a specialized liquid connective tissue which is circulated inside the blood vessels. Okay, it is the suspension types. Okay, then approximate value is the 5 liter. Then temperature of blood is 38 degrees Celsius and pH is about 7.4, which is slightly alkaline in nature. Okay, so this is the chapter blood. Remaining part we will see to the next lecture. Okay, याच्यामध्ये काही कळलं नसेल तर मला विचारा, मी तुमचे डाऊट क्लिअर करेन. ओके, सो हॅपी लर्निंग. थँक्यू सो मच.